बाराखडी च ते झ. च ची बाराखडी. च. च ला काना चा. च ला पहिली वेलांटी ची. च ला दुसरी वेलांटी ची. च ला पहिला उकार चू. च ला दुसरा उकार चू. च वर एक मात्रा चे. च वर दोन मात्रे चै. च ला एक काना एक मात्रा चो. च ला एक काना दोन मात्रे चौ. च वर अनुस्वार छंग. च पुढे विसर्ग चहा. छ ची बाराखडी. छ. छ ला काना छा. छ ला पहिली वेलांटी छी. छ ला दुसरी वेलांटी छी. छ ला पहिला उकार छू. छ ला दुसरा उकार छू. छ वर एक मात्रा छे. छ वर दोन मात्रे छै. छ ला एक काना एक मात्रा छो. छ ला एक काना दोन मात्रे छौ. छ वर अनुस्वार छंग. छ पुढे विसर्ग छहा. ज ची बाराखडी. ज. ज ला काना जा. ज ला पहिली वेलांटी जी. ज ला दुसरी वेलांटी जी. ज ला पहिला उकार जू. ज ला दुसरा उकार जू. ज वर एक मात्रा जे. ज वर दोन मात्रे जै. ज ला एक काना एक मात्रा जो. ज ला एक काना दोन मात्रे जौ. ज वर अनुस्वार जंग. ज पुढे विसर्ग जहा. झ ची बाराखडी. झ. झ ला काना झा. झ ला पहिली वेलांटी झी. झ ला दुसरी वेलांटी झी. झ ला पहिला उकार झू. झ ला दुसरा उकार झू. झ वर एक मात्रा झे. झ वर दोन मात्रे झै. झ ला एक काना एक मात्रा झो. झ ला एक काना दोन मात्रे झौ. झ वर अनुस्वार झंग. झ पुढे विसर्ग झाहा. पुन्हा म्हणा. च चा ची. ची. चू चू चे. चै. चो चौ चम चहा. छ छा छी. छी. छू छू छे. छै. छो छौ छम छहा. ज जा जी जी. जू जू जे जै. जो जौ जम जहा. झ झा झी. झी
झू झू, झे झई, झो झौ, झम झहा.